शंभुराज देसाई ने आज कर्नाटक मुद्दे पर सरकार की भूमिका स्पष्ट करते हुए कहा कि 865 गांव के लोगों को मराठी भाषा का ज्ञान है। उनका कहना है कि उन्हें महाराष्ट्र में रहना है, इसके साथ ही उनकी सरकार भी महाराष्ट्र की होनी चाहिए। कर्नाटक मुख्यमंत्री या ठिकाणी एक इंच सुद्धा जागा या ठिकाणी महाराष्ट्राला देणार नाही अशा पद्धतीची एक आरेरावीची भाषा राज्याच्या मुख्यमंत्री पदासारख्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीला न शोभणारी भाषा त्या भाषेमध्ये त्यांनी वक्तव्य केलेलं आहे। महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून आणि राज्यानं जे दोन सीमावर्ती भागासाठी समन्वयक मंत्री नेमलेले आहेत त्यातला एक मंत्री म्हणून कर्नाटकचे मुख्यमंत्री श्री बोम्मई यांच्या या वक्तव्याचा तीव्र शब्दामध्ये जाहीर शब्दामध्ये मी निषेध या ठिकाणी करतो। नुसता निषेधच करत नाही तर या निमित्तानं कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना मला एक इशारा द्यायचा आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये ही बाब न्यायप्रविष्ट असताना एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अशी भाषा वापरणं जो संविधानिक पदावर बसलेला व्यक्ती आहे त्यांना हे बिलकुल शोभत नाही। आरेरावीची भाषा दमदाटीची भाषा त्यांना जशी करता येते त्याच्या 100 पट ज्यादा आरेरावीची भाषा दमदाटीची भाषा करण्याची ताकद मराठी माणसाच्या रक्तामध्ये मराठी माणसाच्या मनगटामध्ये आहे। त्यामुळे मला त्यांना जाहीरपणानं सांगायचं आहे तुम्ही अशी वक्तव्य थांबवा। आम्ही आत्तापर्यंत सहन केलं पण अशा पद्धतीचं महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या भावना भडकवणारं वक्तव्य जर कर्नाटकचे मुख्यमंत्री करणार असतील तर त्याला सुद्धा महाराष्ट्राकडनं आम्ही जशास तसं उत्तर देऊ। महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे। दक्षिण दिग्विजय छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता याची आठवण कर्नाटकचे मुख्यमंत्री बोम्मईनी या ठिकाणी ठेवावी। आम्हाला तसं करण्याची वेळ त्यांनी आणू नये। आम्ही आजसुद्धा सहनशीलता पाळलेली आहे। एका बाजूला केंद्रीय गृहमंत्री मोदी याच्यामध्ये मध्यस्थीची भूमिका घेत असताना दोन राज्याचा समन्वय घडवत असताना हे प्रकरण सामंजस्यानं चर्चेतनं सोडवायच्याऐवजी दमदाटीची आरेरावीची भाषा कर्नाटकचे मुख्यमंत्री करतायत। मला त्यांना या ठिकाणी सांगायचं आहे कोयनेच्या कृष्णेच्या पाण्यावरती कर्नाटकमधलं बहुतांशी जीवनमान अवलंबून आहे। तुम्हाला जेव्हा मार्च एप्रिल मेमध्ये ड्राय उन्हाळ्याच्या भागामध्ये उन्हाळ्याच्या सीझनमध्ये जेव्हा पाणी कमी पडतं तेव्हा तुम्हीच कर्नाटकचे मुख्यमंत्री आमच्या महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करता की कोयनेतलं पाणी सोडा। आमचं एखादं दुसरं रोटेशन महाराष्ट्रामधलं पाण्याचं आम्ही कमी करतो आणि मानवतेच्या दृष्टिकोनातनं आत्तापर्यंत तुम्हाला कोयनेचं पाणी आम्ही देत आलो याचा अर्थ आम्हीच सतत सामंजस्याची मानवतेची भूमिका ठेवायची आणि तुम्ही वाटेल अशी आरेरावीची भाषा जर वापरणार असाल तर आम्ही इथून पुढं ते सहन करणार नाही। राज्याचा समन्वयक मंत्री म्हणून मराठी भाषिकांना मी एवढंच राज्य सरकारच्या वतीनं समन्वयक मंत्री म्हणून आश्वासित करेन की बिलकुल महाराष्ट्रातल्या मराठी भाषिकांनी जी सीमावर्ती भागात राहतात त्यांनी घाबरण्याचं कारण नाही। पूर्ण ताकदीनं 13 कोटी महाराष्ट्रातली जनता सीमावर्ती भागातल्या लोकांच्या पाठीशी आहे आणि पुन्हा एकदा मी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना सांगेन की आपण आरेरावीची भाषा इंचाची भाषा तुम्ही 1 इंच म्हणताय आम्ही इंचातला 1/2 इंचसुद्धा जागा महाराष्ट्रातली सोडणार नाही। 365 मराठी भाषिक गावं ज्यांना महाराष्ट्रामध्ये यायचं आहे त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत आणि जरूर मी या ठिकाणी जे या ठिकाणी वक्तव्य केलं याच्याशी आम्ही ठाम आहोत आणि महाराष्ट्रातल्या मराठी भाषिकांच्या पाठीशी आम्ही कायमस्वरूपी उभे राहू। धन्यवाद।